जगेच्या भानगडी व्हायचे रे बाबा. हो मास्तर नका आणि ती पल्ली नका. तू कितले बी टिपटॉप रो माका तुझे पंचायत नका. विश्वास ना तुम्ही चले माका खबर असा तुम्ही चढी आहे. एक लाख बाबा तू माझ्या लग्न जाता कसे झाल्या काय नका माझ्याला 1 लाखाचे मग होते भरलेले पैसे दिली माझे. एक काम कर हार मंगळसूत्र मागेले 1 लाख आणि सगळी तयारी करता बस वेळेसाठी तयारी करता. तू मुद्दाम यो मुद्दाम यो आणि माहिती तू मुद्दाम यो. मी 15 सगळं जाम जाऊन गेलो. गेले रे बाबा मरू रे. अशी फास्ट गेलाय मग आपण नका दूर राहू 100 मीटर दूर राहू. अखंड ब्रह्मचर्य राहू केला तपासाची भंग करणार का दूर राहू बदल मग माफ कर रे खावनी तू अशील कडे मंगळसूत्र हल्ला कशी झाला यो क्या बाहेर मेला मारी माग मुग कंट्रोल जाय ना रावल्या अंगाचे पूरा काटे पूरा जाय
Thank you.